खासगी शाळांच्या तुलनेत गोंदिया जिल्हा परिषदेच्या शाळा कुठेही मागे राहून आहेत, यासाठी विविध उपक्रम राबविले जातात। मात्र मागील 3-4 वर्षापासून जिल्हा परिषद शाळांमधील शिक्षकांची रिक्त पदे भरण्याकडे दुर्लक्ष केले जात असल्याने परिणामी जिल्ह्यातील 97 शाळांमध्ये प्रत्येकी एकच शिक्षक कार्यरत आहे, त्यांच्यावर 4 वर्गाचा भार असल्याचे चित्र आहे। त्यामुळे या शाळांमध्ये विद्यार्थी घडणार तरी कसे असा प्रश्न निर्माण झाला आहे। गोंदिया जिल्ह्यात जिल्हा परिषदेच्या एकूण 1069 शाळा आहेत, त्यापैकी इयत्ता पहिली ते चौथीच्या एकूण 97 शाळांमध्ये प्रत्येकी एकच शिक्षक नियुक्त आहे। त्यामुळे या 4 वर्गांच्या विद्यार्थ्यांना एकत्र बसून धडे देण्याची वेळ शिक्षकांवर आली आहे। जिल्ह्यात एकूण 1069 शाळा असून या शाळांमध्ये 86,000 विद्यार्थी शिक्षण घेतात। शिक्षण विभागात एकूण 3,874 पदे मंजूर असून यापैकी 3,557 पदे भरली तर 517 पदे अद्यापही रिक्त आहेत। विशेष म्हणजे शिक्षकांची पदे रिक्त असलेल्या शाळा या दुर्गम भागातील आहेत। मागील 3-4 वर्षापासून ही रिक्त पदे भरण्यासाठी जिल्हा परिषदेने पावले उचलून देखील शासनाने न भरल्याने ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे। MTS न्यूज चे प्रत्येक अपडेट मिळवून घेण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राइब करा आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा।